मित्रांनो, आज मला माहित नाही आता आपल्याला किती कळणार आहे ते, परंतु अतिशय महत्त्वाचा असा विषय घेऊन आज मी आलेलो आहे, ज्याचा वापर आपण इंग्रजी बोलण्यासाठी दररोजच्या जीवनामध्ये करत असतो, ज्यांचा वापर आपल्याला करावा लागतो, ज्यांचा वापर केल्याशिवाय इंग्रजी काही बोलता येत नाही. तर तो आहे स्ट्रक्चरचा पार्ट, जो आपण जर चांगल्या प्रकारे समजावून घेतला तर निश्चितच आपल्याला वाक्यरचना या तयार करता येणार आहेत असा मला आत्मविश्वास आहे. कॅन स्ट्रक्चरमध्ये वापरल्यानंतर बघा, कॅन वापरलं, कॅन म्हणजे काय? शकतो. त्याच्यानंतर पहिलं रूप वापरतात, हे वाचून घ्या जरा, हेल्पिंग वर्क क्रियापदाचे रूप कोणतं वापरलं जातं मराठीमध्ये वाक्य, त्याच इंग्रजीमध्ये वाक्य, मी जाऊ शकतो, आय कॅन गो. शकतो असं जर वापरायचं असेल तर आपण वाक्यामध्ये कॅनच आपल्याला वापरावं लागतं. आय कॅन गो म्हणजे मी जाऊ शकतो किंवा मी जाऊ शकते. आता दुसरं वाक्य घेतलं आपण, कुड, आय कुड गो. आय कुड गो म्हणजे मी जाऊ शकले. आता तिसरी रचना आहे कुड हॅव. कुड हॅव म्हणजे एखादी कृती करू शकलं असतं. आपण बघितलेलं आहे, मी जाऊ शकलो असतो, आय कुड हॅव गॉन. त्याच्यानंतरचं स्ट्रक्चर आहे विल बी एबल टू, एखादी कृती करू शकलो असतो, आय विल बी एबल टू गो, मी जाऊ शकेन. मी जाण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी स्ट्रक्चर दिलेले आहेत. ते स्ट्रक्चर बघा, ते कसे वाक्य होते ते बघा, आणि कमेंटमध्ये कमेंट करा विविध वाक्यांची. हा एक पार्ट आहे आणि हा दुसरा पार्ट आहे. बघा इथं काय समजतंय का आपल्याला? स्ट्रक्चर दिलंय, उदाहरण दिलंय, मराठीमध्ये वाक्य दिलंय, आणि हे तुम्हाला स्ट्रक्चरचं जे फॉर्म्युले आहेत ते तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत आणि इंग्रजी बोलायला शिकायचं आहे. काही जर समस्या असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, त्याच्यावरही आपल्याला व्हिडिओ बनवून दिला जाईल. ओके, बघा या संपूर्ण व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण काय काय बघितलंय ते स्क्रोल करतो इथं. शब्द बघितले आपण, त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाची रेग्युलरची रूप बघितली, ज्यांचा वापर इंग्रजी बोलता असताना केला जातो. त्याच्यानंतर आपण बघितली इरेग्युलर मेन वर्ब्स, ज्यांचा वापर करायला अतिशय आपल्याला अवघड जातं, कारण ज्यांची रूप ही वेगवेगळ्या पद्धतीनं होत असतात, ती क्रियापदं तुम्हाला पाठच करायची आहेत, हे आपण सगळं बघितलेलं आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. हे फक्त इथं स्क्रॉल केलं जात आहे. त्याच्यानंतर आपण 190 क्रियापदं बघितल्यानंतर तो महत्त्वाचा भाग आहे तो बघितला, आणि तो म्हणजे प्रेपोझिशन्स, म्हणजे शब्दयोगी अव्ययाचा वापर इंग्रजी बोलण्यासाठी हा मोठ्या प्रमाणावर केला जातो, ज्याच्याशिवाय इंग्रजी बोललं जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर आपण बघितले कंजक्शन्स. काय बघितले? कंजक्शन्स, जे तुम्हाला पाठ करायचे, सबॉर्डिनेटिंग कोऑर्डिनेटिंग कंजक्शन्स. आणि त्याच्यानंतर शेवटचा भाग आपण बघितला होता ॲडव्हर्ब, म्हणजे क्रियाविशेषण, त्याचे प्रकार बघितले, त्याचे काही उदाहरणं बघितले. आणि हे झाल्यावर आपण आजच्या भागामध्ये बघितली होती ती स्ट्रक्चर्स. ते स्ट्रक्चर्स बघून घ्या, वाक्य तयार करायला शिका, हे सगळं वहीमध्ये लिहून काढा, आणि मग काही समस्या असतील तर कमेंटमध्ये कमेंट करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर आधारित मी व्हिडिओ बनवून देऊ शकेल. अशा पद्धतीनं ही PDF फाईल आपल्या ब्लॉगवर उपलब्ध आहे, जी फ्री आहे. तुम्ही ब्लॉगवर जा आणि ती डाउनलोड करून तुम्ही त्याचा अवश्य उपभोग घ्या. धन्यवाद.